कारवारच्या माजाळी ब्राह्मणवाडा हिंगा 14-15 एप्रिल 2024 दिसा श्री ब्रह्मदेव आणि चवंडी मोठी प्रतिष्ठापना सुवाळो जातलो। आयतार 14 एप्रिल 2024 दिसा सकाळ 7 वाजता सुरू झालेल्या या धार्मिक कार्यक्रमाक या कार्यात दिवसभर अनेक होम जातले। सोमवार 15 एप्रिलाक सकाळ 10 वाजता गणेश पूजन, पुण्यवाचन, मूर्ती प्रतिष्ठा, कलाभिरोधी होम, कलश होम, महापूजा आणि मंगळारती जातली। दनपार 12:30 वाजता अन्न संतर्पण जातले। या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याक सगळे भक्तान हजर राहून श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री ब्रह्मदेव सेवा समिती ब्राह्मणवाडा माजाळी हेमचे तर्फेन कळयला। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा।